या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। परफ्यूमचे अनेक फायदे आहेत हे तुम्ही जाणताच, शिवाय ते बेस्ट डिओड्रंट अधिक काळ टिकून राहतात, त्यांचा सुगंधही भरपूर येतो। मात्र परफ्यूम लावतानाही त्याची काळजी घ्यावी लागते। आपण ते कसे वापरतो आणि इतर वेळी कसे ठेवतो यावरही त्याचा सुगंध अवलंबून असतो। आपल्याला जर परफ्यूमचा वास दीर्घकाळ टिकून राहावा असं वाटत असेल तर त्या संदर्भात काही काळजी घ्यावी लागते। आपण त्याचीच माहिती घेऊयात। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला योग्य फॉर्म्युलेशन निवडावं लागेल। परफ्यूम त्याच्या कॉन्सन्ट्रेशननुसार 4 मूलभूत कॅटेगरीमध्ये मोडतात। ईओ फ्रेंच मुळात खूप लो परफ्यूम कॉन्सन्ट्रेशननुसार येतात। त्याचा सुगंध साधारणपणे 2 तास टिकतो। यापुढे आपल्याकडे ईओ डी कोलोन, यामध्ये सुमारे 4% परफ्यूम कॉन्सन्ट्रेशन आहे, ते गायब होण्यापूर्वी सुमारे 4 तास टिकतात। त्यानंतर यामध्ये ईओ डी आहे, त्यामध्ये 5 ते 15% परफ्यूम कॉन्सन्ट्रेशन आहे, हे कोमजण्यास सुरू होण्यापूर्वी ते सुमारे 7 ते 8 तास टिकतात। 20-25% दरम्यान यामध्ये हायेस्ट परफ्यूम कॉन्सन्ट्रेशन आहे, ते लुप्त होण्यापूर्वी 12 तासांपेक्षा जास्त काळ टिकू शकतात। लक्षात ठेवा, परफ्यूमची एकाग्रता जितकी जास्त असेल तितकी त्याची किंमत जास्त असेल। तसेच ईओडी परफ्यूममध्ये मजबूत आणि अधिक सुगंध असतो। कोरड्या त्वचेवर परफ्यूम शिंपडण्याऐवजी आधी स्वतःला मॉइश्चराइज करा। तुम्ही आंघोळ केल्यानंतर आणि मॉइश्चरायझेशन केल्यानंतर लगेच परफ्यूम वापरल्यास तो जास्त काळ टिकेल। तसेच तुमच्या कपड्यांवर काही परफ्यूम लावण्याऐवजी तुम्ही ते नेहमी तुमच्या त्वचेवर वापरा। तुमचा परफ्यूम अधिक काळ टिकावा यासाठी सर्वात आधी काही वॅसलीन किंवा काही पेट्रोलियम जेली त्या ठिकाणावर घासा, त्याच ठिकाणी जिथे तुम्ही साधारणपणे तुमचा परफ्यूम स्प्रे करता ते तुम्ही तुमच्या कानाच्या आणि मनगटाच्या मागील भागात लावा। वॅसलीन तुमच्या त्वचेला ओलावा देतं आणि तुमच्या परफ्यूममधील ऑइल अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेण्यास मदत करतं। बहुतेक लोक परफ्यूम वापरून एक चूक करतात, ती म्हणजे परफ्यूम चोळतात। यामागे त्यांचा विचार असतो की त्याचा सुगंध अधिक विस्तृत भागामध्ये येईल। एकदा का तुम्ही परफ्यूम लावला आणि नंतर तो त्वचेला घासला की त्यामुळे त्याच्या सुगंधाचा वरचा थर नष्ट होतो। याचं ऑक्सिडायझेशन हवेपेक्षा जास्त वेगाने होतं, म्हणजेच परफ्यूम लवकर लुप्त होण्यास मदत होते। आणखीन एक चूक बहुतेक लोक करतात, ती म्हणजे परफ्यूमची बाटली वापरण्यापूर्वी ते एखाद्या प्रकारची डिओ असल्याप्रमाणे हलवतात। मात्र तसं करू नका, परफ्यूमच्या बाटल्या डिओपेक्षा जास्त काळ टिकत असतात। मात्र जेव्हा तुम्ही ते हलवता तेव्हा त्यातील परफ्यूम ऑइल तुटण्यास सुरुवात होते। बहुतेक परफ्यूम निर्माते एकाच सुगंधावर आधारित विविध उत्पादने लॉन्च करतात। यामध्ये साबण, सुगंधित मॉइश्चरायझर आणि काही वेळा अगदी टॅल्कम पावडर सुद्धा वापरतात। अशा प्रकारे हे कॉम्बो वापरणं खरोखरच चांगली कल्पना आहे, कारण ते फक्त किफायतशीर नसतात तर ते परफ्यूमचे थर अधिक चांगले ठेवण्यास देखील मदत करतात। अशा प्रकारे सुगंध जास्त काळ टिकून राहण्याची चांगली संधी आहे, कारण ती इतर कोणत्याही सुगंधाशी भिडत नाही। तुम्ही सकाळी परफ्यूम लावून बाहेर पडता, मात्र जसजसा दिवस मावळतो तसतसे पुन्हा फ्रेशनेस आणण्यासाठी थोडेसे परफ्यूम पुन्हा लावा। जेव्हा तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या क्लायंटसोबत मीटिंगसाठी जाण्याची आवश्यकता असते किंवा तुम्ही ऑफिस नंतर डायरेक्ट डेटवर जाणार असाल तेव्हा पुन्हा परफ्यूम लावणं हे उपयुक्त ठरतं। टिश्यूचा वापर करणं हा एक चांगला पर्याय आहे। टिश्यू पेपरवर परफ्यूम लावा आणि ज्या ठिकाणी तुम्ही नेहमी परफ्यूम लावता त्या ठिकाणी टिश्यू पेपर लावा। हा टिश्यूचा तुकडा तुमच्या जवळ तुम्ही जिथे शर्ट ठेवता त्या भागात ठेवा। खरं तर तुम्ही 2 ते 3 असे तुकडे ठेवू शकता, यामुळे तुमच्या कपड्यांमधून सुगंध येईल। जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी परफ्यूम वापरता तेव्हा तुमच्या कपड्यांमधला सुगंध अधिक गतीने येतो। डिओच्या तुलनेत परफ्यूममध्ये चांगली शक्ती आणि सुगंध चांगला असतो, त्यामुळे तुमच्या परफ्यूमचा वापर नक्कीच करू शकता। आता इथंच थांबतोय, पाहत रहा कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।